मारले काय बोकड्या आजा मारलाय रे बोकडाच मी. ते मारले रे मी ते पडाल तर कसं वाचू शकते मला आता. उनके लय खोला आहे खाली आहे. मनगंड खोला आहे. एक 20 फूट तर आहे. 20 काय रे 30 फूट तर असेल खोली. यायला भेटेल का चाललंय बघ खाली. भेटेल भेटेल. काढता येत नाही सोड दे. खालनं मारा.